नेवासा नगर पंचायतीच्या निवडणुकीची रंगत वाढली असून शिवसेनेनं गृहराज्यमंत्र्यांना आणून पहिली सभा घेऊन मतदारांना आकर्षित केलंय. नेवासा शहराच्या विकासासाठी शिवसेनेचे नगरसेवक निवडून द्या असं आवाहन राज्याचे गृहराज्यमंत्री दीपक केसरकर यांनी केलंय. नेवासा नगरपंचायतीच्या निवडणुकीची रंगत वाढली असून शुक्रवारी सायंकाळी शिवसेनेनं गृहराज्यमंत्र्यांना आणून नगरपंचायत निवडणुकीतील पहिली सभा घेऊन मतदारांना आकर्षित केलंय. नेवासा शहराच्या विकासासाठी शिवसेनेचे नगरसेवक नगरपंचायतीमध्ये निवडून द्या असं आवाहन राज्याचे गृहराज्यमंत्री नामदार दीपक केसरकर यांनी यावेळी बोलताना केलंय. संपूर्ण महाराष्ट्र संत ज्ञानेश्वरांची भूमी म्हणून ओळखतो, परंतु आज मी अनेक क्षेत्रामध्ये काम केलं, पण त्याच्यामधलं सगळ्यात माझं जवळचं क्षेत्र नगरपालिका आहे. मी 10 वर्ष नगरपालिकेचा नगराध्यक्ष होतो आणि महाराष्ट्रातल्या सर्व नगरपालिकांच्या महासंघाचा सुद्धा अध्यक्ष होतो, आणि म्हणून या ठिकाणी उपस्थित आमचे पत्रकार बंधूसुद्धा आहेत, त्यांनासुद्धा माहिती असेल की शिर्डीहून लोक थेट शनिशिंगणापूरला जातात, पण अनेक लोकांना माहिती नसतं की ज्ञानेश्वरांचं दर्शन घेण्यासाठी तुम्ही नेवासाला येऊ शकता. पुढच्या काळामध्ये आमची जेव्हा पण सत्ता या ठिकाणी या नगरीमध्ये येईल, त्या तुम्हाला आम्हाला सगळ्यांना हे बघितलं पाहिजे की ज्ञानेश्वर महाराजांची नगरी म्हणून याच्यापुढे नेवासा महाराष्ट्रभर प्रसिद्ध झाली पाहिजे. ही तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी आहे आणि ती आपण सगळ्यांनी करून दाखवायचं आहे. आपल्या जिल्ह्याची जबाबदारी आदरणीय उद्धव साहेबांनी संपर्क मंत्री म्हणून माझ्याकडे दिलेली आहे. मी आपल्याला खात्री देतो की पहिल्यांदाच जरी मी तुमच्याकडे आलेलो असलो तरी एकदा तुम्ही शिवसेनेला मतदान करा, या शहराच्या विकासाची पूर्ण जबाबदारी हे मी महाराष्ट्र शासनाचा मंत्री म्हणून निश्चितपणे घेईन याची मी आपल्या सर्वांना ग्वाही देतो. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरे, खासदार सदाशिव लोखंडे, शिवसेनेचे उपनेते लक्ष्मण वडले, नगर जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आमदार सुनील शिंदे, शिवसेनेचे जिल्हा उपप्रमुख रामदास गोल्हार, बालेंद्र पोद्दार, महिला आघाडीच्या श्रीमती पूजाताई लष्करे, तालुका प्रमुख बाळासाहेब पवार, राजेंद्र काळे, अंबादास लष्करे, शहर प्रमुख नितीन जगताप, पप्पू परदेशी आदी व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी बोलताना नामदार दीपक केसरकर म्हणाले की शिवसेनेचे उमेदवार या निवडणुकीत निवडून द्या, येथील विकासाची जबाबदारी मी घेईल. माऊलींची ही कर्मभूमी महाराष्ट्राच्या बाहेर प्रसिद्ध झाली पाहिजे, ही तुमची आमची जबाबदारी असल्याचं सांगून यासाठी शिवसेना तुमच्या पाठीशी असल्याचं त्यांनी सांगितलंय. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे म्हणाले की शिवसेनेमध्ये जात कोणालाही विचारली जात नाही, माणूस म्हणूनच पाहिले जाते, परंतु आम्हाला जातीयवादी ठरवले जाते. नेवासा तालुक्यातील आजी माजी आमदार हे दोघेही एकमेकांना भेळलेले असल्याची टीका करून त्यांनी नगरपंचायतीच्या निवडणुकीत शिवसेनेचा झेंडा फडकावा असं आवाहन केलंय. या निवडणुकीत जेव्हा शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीची युती होत नाही, त्याचं कारण असं आहे की मी या सगळ्या लोकांना सांगितलं, आता पुन्हा एकदा तुम्हाला नेता मंडळींना सांगतो की या भारतीय जनता पार्टी आणि बॅकचे उमेदवार हे एकमेकाला भेळलेले आहेत. कारण उद्या ही सत्ता आली की शंकरराव गडाख सुद्धा भारतीय जनता पार्टी जाणार आहे, आणि म्हणून आपल्याला लांब ठेवून त्यांनी मिलीभगत या ठिकाणी केली. परंतु ही जनता या ठिकाणी सुज्ञ आहे साहेब. या ठिकाणी आपल्याला जातीवादी समजलं जातं, शिवसेना जातीवादी आहे. दोनच मिनिटात तुम्हाला सांगतो की शिवसेनेने जातीवाद कधी केला नाही, शिवसेनेत कधी जात कुणी कोणाला विचारली नाही. यावेळी शिवसेनेचे उमेदवार माजी उपसरपंच गोरख घुले, कैलास जिरे, नीरज डांगरे, दीपक इरले, सौ ज्योती काळे, सौ सुरेखा जगताप, श्रीमती जनाबाई लष्करे, सौ कांताबाई गायके, नगराध्यक्ष पदाची कुमारी वर्षा पवार यांच्यासह आदी पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित होते. शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा.